Welcome students, welcome. In the last lecture, we have seen the Kirchhoff's current law and the sum part of the nodal analysis. In this lecture, we will discuss that remaining part of the nodal analysis. So, see, in the exam, you will find the circuit like this. Now, in this circuit, you can observe there are three resistors R1, R2, R3. These resistors are connected with the batteries of V1, V2 and V3. R1 is connected with a battery of V1, R2 is connected with a battery of V2, R3 is connected with a battery of V3. Now, if you find in the exam, if you find the circuit like this, then you have to use the nodal analysis technique. Now, what they are asking in the exam, they are asking basically two types of questions. Okay, what are they? They will ask either find the potential at junction. They will provide this circuit and they will ask find the potential at junction. Otherwise, they will ask current flowing through any resistor. Current flowing through any resistor. Now, जर असा जर क्वेश्चन आला पोटेन्शियल ॲट जंक्शन किंवा करंट विचारला असेल तर घाबरायची गरज नाही. आपण नोडल अनालिसिस टेक्निकना हा प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला फक्त 3 स्टेप्स त्या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली स्टेप आहे की आयडेंटिफाय द जंक्शन. ओके, सर्किट बघायचं आणि जंक्शन आयडेंटिफाय करायचं. ऑलरेडी मी क्लिअर केलं की जंक्शन म्हणजे काय, असा पॉईंट की ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचे कंडक्टर्स काय होतात, जॉईन असतात. आता इथं जर बघितलं तर हा कंडक्टर 1 आहे, हा कंडक्टर 2 आहे, हा कंडक्टर 3 आहे आणि हे तिन्ही कंडक्टर्स इथं जॉईन आहेत. त्यामुळे मी ह्या पॉईंटला काय म्हणू शकतो, जंक्शन. सो आता मी इथे जंक्शन कन्सिडर करतो एक्स. लेट अस कन्सिडर एक्स ॲज अ जंक्शन. पहिली स्टेप आपली क्लिअर झालेली आहे, आयडेंटिफाय द जंक्शन. मी जंक्शन आयडेंटिफाय केलेला आहे. आता दुसरी स्टेप काय बघा, अज्युम दॅट जंक्शन इज ॲट हाय पोटेन्शियल. आपण अज्युम काय करणार आहे, जंक्शन हाय पोटेन्शियलला आहे. म्हणजेच काय, एक्सची जी व्हॅल्यू आहे, जंक्शनचं जे पोटेन्शियल आहे ते V1, V2, V3 ह्या पोटेन्शियलपेक्षा कसं आहे, जास्ती आहे. एक्सची व्हॅल्यू कशी आहे, V1, V2, V3 यांच्यापेक्षा कशी आहे, जास्ती आहे असं आपण अज्युम करणार आहे. म्हणजे ज्या बॅटरीज प्रोव्हाइड केलेल्या आहेत V1, V2, V3 यांच्यापेक्षा एक्सची व्हॅल्यू कशी आहे, जास्ती आहे. मग आता मला सांगा, फक्त R1 वरती आपण फोकस करूया. R1 वरती फोकस केला तर लक्षात येईल एका साईडला हाय पोटेन्शियल, जंक्शनचा हाय पोटेन्शियल आणि एका साईडला लो पोटेन्शियल. कारण आपण अजून केलं जंक्शनला हाय पोटेन्शियल आहे आणि इथं काय असणार आहे, लो पोटेन्शियल. मग एका साईडला हाय आणि एका साईडला लो पोटेन्शियल असेल तर ह्या ठिकाणी पोटेन्शियल डिफरन्स त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि पोटेन्शियल आपल्याला माहिती आहे, ज्यावेळी पोटेन्शियल डिफरन्स त्या ठिकाणी तयार होतो त्यावेळी त्यातून काय फ्लो होतो, करंट फ्लो होतो. करंट कसा फ्लो होतो, हाय पोटेन्शियल टू लो पोटेन्शियल. सो देअरफॉर करंट विल फ्लो फ्रॉम एक्स टू V1. समजा तो करंट आपण कन्सिडर करूयात I1. सो R1 मधून फ्लो होणारा करंट आहे I1. सिमिलरली आता R2 वरती फोकस करा. इथं जंक्शन आहे हाय पोटेन्शियलला आणि हे V2 आपण कसं म्हणतोय, लो पोटेन्शियल म्हणतोय. एका साईडला हाय पोटेन्शियल, एका साईडला लो पोटेन्शियल. तर इथं काय तयार झाला, पोटेन्शियल डिफरन्स तयार झाला. करंट फ्लो होईल, कसा फ्लो होणार, हाय टू लो. आपण हा जो करंट आहे हा करंट I2 या ठिकाणी कन्सिडर करतोय. R2 मधून जाणारा करंट आहे I2. सिमिलरली इथं हाय पोटेन्शियल, इथं लो पोटेन्शियल, त्यामुळे परत पोटेन्शियल डिफरन्स त्या ठिकाणी तयार झाला आणि पोटेन्शियल डिफरन्समुळे परत एक करंट फ्लो होणार आहे. तर तो करंट असेल एक्स पासून V3 कडे आणि दॅट करंट इज I3. ओके, सो सेकंड स्टेप या ठिकाणी मी क्लिअर केलेला आहे. अजून दॅट जंक्शन इज ॲट हाय पोटेन्शियल. जंक्शनचं पोटेन्शियल हाय अजून केल्यामुळं बाकीचं पोटेन्शियल लो झालं आणि करंट त्या ठिकाणी फ्लो झाला. आता शेवटचा पॉईंट आहे अप्लाय KCL, किर्चॉफ्स करंट लॉ आपल्याला अप्लाय करायचा आहे. किर्चॉफ्स करंट लॉ ऑलरेडी आपण लर्न केलेला आहे पहिल्या व्हिडिओमध्ये. जर बघितलं नसाल तर ती पहिली व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर किर्चॉफ्स करंट लॉ आपल्याला काय सांगतोय, सम ऑफ इनकमिंग, सम म्हणजे ॲडिशन, सम ऑफ इनकमिंग करंट इक्वल टू सम ऑफ आउटगोईंग करंट. जंक्शनकडे येणारे करंट ह्या सगळ्याची ॲडिशन इज इक्वल्स टू जंक्शनपासून बाहेर जाणारे जे करंट्स आहेत यांची ॲडिशन कशी असते, इक्वल असते. आता बघा इथं I1, I2, I3 ॲरो बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हे तिन्ही करंट जंक्शनपासून बाहेर जात आहेत. मग बाहेर जाणाऱ्या करंटची ॲडिशन
म्हणजे मी असं लिहू शकतो I1 प्लस I2 प्लस I3 इज इक्वल्स टू 0. सो हे बाहेर जाणारे करंट आहेत, बाहेर जाणाऱ्या करंटची ऍडिशन इज इक्वल्स टू आत येणाऱ्या करंटची ऍडिशन. एकही करंट आत येत नाही, सो ऍडिशन काय झाली 0. आता I1 कसं फाइंड करायचं बघा. आता वी नो दॅट अकॉर्डिंग टू ओम्स लॉ V इज इक्वल्स टू IR. मग I म्हणजे काय असतं V अपॉन R. V म्हणजेच काय पोटेन्शियल डिफरन्स आणि R म्हणजेच काय रेझिस्टन्स. पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे काय हाय पोटेन्शियल मायनस लो पोटेन्शियल डिवायडेड बाय रेझिस्टन्स. आता इथे बघा पहिल्यांदा करंट आहे I1 वरती फोकस करायचा. I1 बघा I1 इज फ्लोइंग थ्रू R1. पोटेन्शियल डिफरन्स काय हाय पोटेन्शियल काय आहे X, लो पोटेन्शियल काय आहे V1. रेझिस्टन्स काय आहे I1 कशातून फ्लो होतो R1 मधून. सिमिलरली I2 बघा I2 एका साईडला हाय पोटेन्शियल आहे काय X, एका साईडला लो पोटेन्शियल काय आहे V2. कशातून फ्लो होतो R2 मधून. सो X मायनस V2 बाय R2. सिमिलरली I3 काय असेल I3 X मायनस V3 डिवायडेड बाय R3. आता या तिन्ही करंटची व्हॅल्यू इथं पुट करूयात आपण. काय मिळेल X मायनस V1 अपॉन R1 प्लस X मायनस V2 अपॉन R2 प्लस X मायनस V3 अपॉन R3 इज इक्वल्स टू काय मिळालं मला 0. जनरली एक्झाम मध्ये काय केलं असतं R1, R2, R3, V1, V2, V3 यांच्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या व्हॅल्यूज प्रोव्हाइड केलेल्या असतात. मग जर ह्या व्हॅल्यूज दिल्या असतील तर तुम्ही लक्षात येईल एकच अननोन आहे X, त्यामुळे X ची व्हॅल्यू तुम्ही इझिली कॅल्क्युलेट करू शकता. आणि X म्हणजेच काय जंक्शनचं पोटेन्शियल. आणि एकदा जंक्शनचं पोटेन्शियल मिळालं तर ही व्हॅल्यू इथं पुट करा. V1 R1 ऑलरेडी अवेलेबल आहे I1 मिळेल. म्हणजे आपण R1 मधून जाणारा करंट फाइंड केला. V2 R2 दिलेला आहे X मिळाला I2 मिळेल. V3 R3 दिलेला आहे X मिळाला I3 मिळेल. सो अशा पद्धतीने आपण काय करणार आहे त्या ठिकाणी नोडल अनालिसिसचं टेक्निक जे आहे हे टेक्निक आपण त्या ठिकाणी यूज करणार आहे. ओके. ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय तर जंक्शनचं पोटेन्शियल. एकदा जंक्शनचं पोटेन्शियल मिळालं की हे दिलेलं असतं ते व्हॅल्यू. अजून एक शॉर्टकट आहे त्या ठिकाणी जंक्शनचं पोटेन्शियल फाइंड करण्यासाठी. हा शॉर्टकट डायरेक्ट तुम्ही हा फॉर्म्युला लक्षात ठेवू शकता त्या ठिकाणी. समेशन V अपॉन R डिवायडेड बाय समेशन 1 बाय हा फॉर्म्युला आहे डायरेक्ट. सो समेशन V बाय R म्हणजेच काय V1 अपॉन R1 प्लस V2 अपॉन R2 प्लस V3 अपॉन R3 डिवायडेड बाय 1 बाय R1 प्लस 1 बाय R2 प्लस 1 बाय R3. हा फॉर्म्युला तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. इथं व्हॅल्यू सगळ्याच्या अवेलेबल असतात. ह्या व्हॅल्यूज इथं पुट केल्या की तुम्हाला डायरेक्ट काय मिळेल एक्स आन्सर मिळेल पोटेन्शियल ॲट जंक्शन. ओके. सो गो लाईक दिस अदरवाइज दिस. नाउ लेट अस अंडरस्टँड दिस कन्सेप्ट विथ द हेल्प ऑफ वन एक्झाम्पल. एका एक्झाम्पलच्या मदतीने आपण काय करूयात या ठिकाणी ही कन्सेप्ट त्या ठिकाणी स्टडी करूयात. बघा हे एक्झाम्पल मी आता हे तुमच्यासाठी सोडवून देतोय. तर बघा काय म्हटलेलं आहे इथं परत नेटवर्क दिलेलं आहे. 3 रजिस्टर 3 बॅटरीज. एका बॅटरीची कॅपॅसिटी आहे 20 व्होल्ट, इथं 5 व्होल्ट आणि इथं ग्राउंडिंग केलंय. इथं ह्याचा अर्थ असा असतं ग्राउंडिंग याचा अर्थ इथं काय असतं पोटेन्शियल 0 व्होल्ट. ओके. मग आपल्याला माहिती आहे असं जर नेटवर्क आलं तर आपण काय वापरणार आहे नोडल अनालिसिस. क्वेश्चन काय विचारला बघा पोटेन्शियल ॲट बी विचारलंय, इथलं पोटेन्शियल विचारलंय. ओके. आणि काय विचारलं आहे करंट पासिंग थ्रू बी टू डी मधला करंट विचारलाय. ठीक आहे. आता पॉइंट बी म्हणजेच या ठिकाणी काय झालं बघा जंक्शन झाला. कारण इथं 3 कंडक्टर कसे आहेत जॉईन केलेला. सो 3 स्टेप लक्षात ठेवायच्या. त्यातली पहिली स्टेप मी इथं बघितलेलं आहे. या ठिकाणी मला मिळालं आयडेंटिफाय द जंक्शन. मी जंक्शन आयडेंटिफाय केला X. आता दुसरी स्टेप काय सांगते आपल्याला अज्युम दॅट जंक्शन इज ॲट हाय पोटेन्शियल. म्हणजे आपल्याला काय अज्युम करायचं आहे या ठिकाणी X ची व्हॅल्यू जी आहे ती 0 व्होल्ट 20 व्होल्ट 5 व्होल्ट या सगळ्यांपेक्षा कशी आहे जास्ती आहे. मग आता 2 ओहम वरती फोकस करा. X ची व्हॅल्यू जर जास्ती असेल 20 कमी असेल तर हे झालं हाय पोटेन्शियल, हे झालं लो पोटेन्शियल.
पोटेन्शियल डिफरन्समुळे या ठिकाणी करंट फ्लो होणार आहे, तो आपण घेऊयात I1. इथं बघा, इथं हाय पोटेन्शियल, इथं लो पोटेन्शियल, इथं करंट फ्लो होणार आहे, तो घेऊयात आपण I2. इथं हाय पोटेन्शियल, इथं लो पोटेन्शियल, इथं पण करंट फ्लो होणार, तो घेऊयात आपण I3. आणि शेवटची स्टेप काय असणार, I1 प्लस I2 प्लस I3 इज इक्वल्स टू काय, 0. I1 प्लस I2 प्लस I3 इक्वल्स टू 0. KCL आपण या ठिकाणी अप्लाय केला. सम ऑफ इनकमिंग इक्वल टू आउटगोईंग. हे झाले सम ऑफ आउटगोईंग, इनकमिंग एकही नाही आहे. आता व्हॅल्यू पुट करूया. I1 म्हणजे काय असतं, x मायनस V1. x मायनस, आता इथे काय झालं, V1 म्हणजे 20 डिवायडेड बाय R1 हे 2 प्लस, आता बघा इथं फोकस करा 2 ओम वरती, x मायनस 0 डिवायडेड बाय 2 प्लस x मायनस 5 डिवायडेड बाय 4 इक्वल्स टू 0. आता आपण हे सोडवण्यासाठी काय करूया, डिनॉमिनेटर आपण कॉमन करून घेऊया. डिनॉमिनेटर कॉमन केला तर आपल्याला न्यूमरेटरची ऍडिशन करता येते. मग डिनॉमिनेटर कॉमन करूया, इथं 4 डिनॉमिनेटर करूया. त्याच्यासाठी मला इथं 2 न मल्टिप्लाय केलं पाहिजे. नुसतं मल्टिप्लाय करून चालणार नाही, मल्टिप्लाय डिवाइड केलं पाहिजे. इथं सुद्धा 2 न मल्टिप्लाय डिवाइड केलं पाहिजे, म्हणजे इथं 4 होईल. आता या ठिकाणी डिनॉमिनेटर 4 झाला. ओके, न्यूमरेटर मध्ये काय येईल, 2 नात मल्टिप्लाय करा, 2x मायनस 40 प्लस 2x मायनस 0 प्लस x मायनस 5 इक्वल्स टू 0. सो आता हे 4 इकडे गेल्यानंतर 0 होईल. सो मला काय मिळेल, 2x मायनस 40 प्लस 2x प्लस x मायनस 5 इक्वल टू 0. आता x च्या टर्म एकत्र करा, 2x प्लस 2x 4x प्लस x 5x मायनस 40 मायनस 5 मायनस 45 इक्वल्स टू 0. सो मला काय मिळालं, 5x इक्वल्स टू 45. x इज इक्वल्स टू 9 व्होल्ट. ओके, x इक्वल्स टू 9 व्होल्ट. आता हे आपण काय केलं, जंक्शनचं पोटेन्शियल या ठिकाणी फाइंड केलेलं आहे. आता सेकंड या ठिकाणी काय म्हटलंय त्यांनी, करंट पासिंग थ्रू बीडी कॅल्क्युलेट करायचा आहे. बीडी ज्यावेळी आपण स्विच क्लोज करणार आहे त्यावेळी इथं क्लोज पाथ तयार होईल आणि बीडी मधला करंट पाहिजे. आता बीडी मधला करंट किती आहे, I2. सो I2 साठीचा फॉर्म्युला काय होता, I2 म्हणजे काय असतं, इथं हाय पोटेन्शियल मायनस लो पोटेन्शियल, हाय पोटेन्शियल x मायनस 0 डिवायडेड बाय R, V बाय R. ओके, सो x ची व्हॅल्यू किती, 9/2. सो करंट इज 9/2. जंक्शनचं पोटेन्शियल काय मिळालं, 9 व्होल्ट हे, आणि या ठिकाणी 9/2 एम्पियर. करंट फ्लोइंग थ्रू बीडी. ओके, 9/2 एम्पियर हे आन्सर मिळेल. आता ह्याच्यासाठी तुम्ही डायरेक्ट शॉर्टकट पण मी मगाशी सांगितलं तसा वापरू शकताय. x ची व्हॅल्यू काढण्यासाठी शॉर्टकट काय होता, समेशन V बाय R डिवायडेड बाय समेशन 1/R. शॉर्टकट वापरा. आता V बाय R म्हणजेच काय, V1 बाय R1 प्लस V2 बाय R2 प्लस V3 बाय R3 डिवायडेड बाय 1/R1 प्लस 1/R2 प्लस 1/R3. तुम्हाला R1 R2 R3 दिलेत, V1 V2 V3 दिलेत. व्हॅल्यू पुट करा. V1 किती आहे, 20 प्लस R1 किती आहे, 2 प्लस V2 किती आहे, V2 0, R2 किती आहे, 2, V3 किती आहे, V3 5, R3 किती आहे, 4 डिवायडेड बाय 1/2 प्लस 1/2 प्लस 1/4. हे सोडवला तरी आन्सर काय येईल, 9. So you either go like this or use this formula directly. Okay, thank you.